सो आज आपले 500 सबस्क्रायबर पूर्ण झाले. त्यानिमित्ताने मी करणार आहे रव्याचा एक स्पेशल केक. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 1 वाटी रवा घेतलाय. तर आता यामध्ये ऍड करते. आता त्यामध्ये 1 मोठी वाटी मैदा घेतलाय, तो छान चाळून घेते. आता माझा मैदा छान चाळून झालेला आहे. तर आता मी 1 छोटी वाटी मिल्क पावडर घेते आणि ती छान चाळून घेते. आता यात मी 1 छोटी वाटी कस्टर्ड पावडर घेते, ती सुद्धा छान चाळून घेते. ही कस्टर्ड पावडर बाजारामध्ये मिळते, 40 रुपयाला भेटते वाटतं. तुम्ही यूज करू शकता. आता यामध्ये मी 1 चमचा बेकिंग पावडर आणि 1 चमचा बेकिंग सोडा ऍड करते. ते पण छान चाळून घेते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. ते मी 1 टोप घेतलंय. तुमच्याकडे तो ट्रे असेल आणि ओव्हनमध्ये करत असाल तर त्या ट्रेला छान बटर किंवा ऑइल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी छान या टोपाला ऑइल लावून घेतलंय आणि त्याच्यावर छान असं थोडासा पिठाचा हात लावून घेते, जेणेकरून नंतर हे आपण बॅटर टाकल्यावर बेक झाल्यावर ते चिकटणार नाही. आता इथे मी 1 वाटी दही घेतली आहे. त्यामध्ये आता मी ही शुगर पावडर ऍड केली आहे. साखरेची छान बारीक पूड करून घेतली आहे, ती यात मी ऍड करते. ती छान आता मिक्स करून घेते. आता त्यात मी थोडंसं बटर ऍड करते. एक मोठा स्लाइस बटर घेतलाय. आता हे छान मिक्स करून घेते. हे बटर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आता त्यात मी थोडा 1 चमचा व्हॅनिला एसेन्स ऍड करते. आता त्यात मगाशी जे मी सगळं चाळून घेतलेलं मिश्रण ते यामध्ये मी ऍड करते. तर हे सर्व मिक्स करण्याच्या आधी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवते. ही कढई छान प्रीहीट करून घ्यायची आहे गॅसवर. आता हे मी छान मिक्स करून घेते. इथे हे सर्व छान एकत्र मिक्स झालं पाहिजे. आता त्यात मी इथे 1 वाटी दूध घेतलं, हे फुल क्रीम मिल्क आहे, ते मी ऍड करते आणि छान मिक्स करून घेते. ह्याच्यानंतर आता माझं मिश्रण मिक्स झालंय. इथे मी ड्रायफ्रुट्स घेतले, ते त्यावर थोडेसे ऍड करते. ह्याच्यामध्ये मी बरेच ड्रायफ्रुट्स घेतलेत, काजू, बदाम,
काळ्या मनुका सुद्धा घेतलेला आहे. ते छान मिक्स करून घेते. तुम्हाला दिसत असेल बॅटर छान मस्त घट्ट झाले, म्हणजे इतका पण घट्ट नाही आणि इतका पण पातळ नाही आहे. सो आता मी हे तयार झालेलं केकचं बॅटर मग असे छान ऑइल आणि पीठ लावलेले या तुपामध्ये छान काढून घेते. त्याच्यावरून मी पुन्हा एकदा हे छान ड्रायफ्रूटचे पीसेस ॲड करते वर, जेणेकरून ते छान दिसते नंतर. तुम्ही यामध्ये चॉकलेट सुद्धा टाकू शकता तुम्हाला हवं असेल तर. मी टाकलेलं नाही आहे, मी फक्त इथे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे. आता हे छान तयार बॅटर कढईमध्ये छान बेक करायला ठेवते. एक 5-10 मिनिटं जरी लागतात हे सर्व बेक व्हायला. तर आता तुम्हाला दिसेल असेल माझा केक छान फुललेला आहे, तो छान बेक झालेला आहे. अगदी ओव्हनमध्ये जसं बेक होतो तसंच झालेला आहे. कढईमध्ये पण खूप छान होतो. तुम्ही तो आतमधून छान असा बेक झालाय की नाही बघण्यासाठी काठी टाकून बघू शकता. तशा तऱ्हेने आता मी हा जो तयार केक आहे छान असं सुरीने बाजूने काढून घेते आणि प्लेटमध्ये काढून घेते सर्विंगसाठी. तर अशा तऱ्हेने झटपट होईल असा मैद्याचा इझी असा केक तुम्ही घरच्या घरी नक्की करून बघा. 8 दिवसासाठी किंवा कुठल्या तरी पार्टीसाठी घरच्या घरी नक्की करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.